नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक असा पालक पराठा। तर त्यासाठी मी इथे एक जोडी पालकची धुवून आणि चिरून घेतलेली आहे। त्याचबरोबर 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, हाफ टीस्पून जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तर गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेला आहे। तर त्यामध्ये मी जिरं टाकून घेते, त्याचबरोबर ठेचून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची। तर हे आपण मिनिटभर परतून घेऊया। आता आपण यामध्ये पालक ॲड करणार आहोत। यामध्ये आपण पाणी अजिबात ॲड करणार नाहीये। आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे। पालक शिजल्यानंतर कमी होतो, त्यामुळे मीठ हे अंदाजानेच टाका तुम्ही, एकदम जास्तीचं टाकू नका। तर आता आपण हे एकजीव करून घेणार आहोत। पालक शिजायला लागला की त्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाहीये। तर आता आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे। तर इथे आपला पालक यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे। तुम्ही बघू शकता तो शिजायला लागल्यानंतर कमी सुद्धा होतो आणि त्याला पाणी सुद्धा सुटायला लागतं। तर हे जे पाणी सुटलेलं आहे ना, एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे। तर इथे आपला पालक पूर्णपणे शिजलेला आहे आणि त्याचं पाणी सुद्धा कमी झालेलं आहे। तर आता आपल्याला याचा गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। तर इथे आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। तर यामध्ये मी फक्त 1 टेबलस्पून पाणी ॲड करून घेते आणि हे मिक्सरला फिरवून घेते। तर इथे आपली पालकची पेस्ट करून तयार झालेली आहे। आता आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 2 टेबलस्पून बेसन, 1 टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ। आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं जेव्हा आपण पालक शिजवून घेतलेला तेव्हा, त्यामुळे मी इथे पिठापुरतच यामध्ये मीठ घेतलेलं आहे। त्याचबरोबर हाफ टीस्पून धनेपूड आणि हाफ टीस्पून जिरापूड घेतलेली आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, तर त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे। त्यामध्येच बेसन, तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे। लाल तिखट, धने आणि जिरेची पूड, त्याचबरोबर चवीनुसार मीठ। आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। आता यामध्ये आपल्याला जी पालकची पेस्ट करून घेतलेली ती ॲड करायची आहे। तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये ॲड करते। हळद आपण यासाठी यामध्ये वापरलेली नाही आहे, कारण का आपल्याला याचा ग्रीन कलरच हवा आहे, त्यासाठी आपण यामध्ये हळदीचा वापर अजिबात केलेला नाही आहे। आता ह्या मिश्रणामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। शक्यतो आपल्याला यामध्ये पाणी टाकायची गरज लागणार नाही। तर या पद्धतीने आपल्याला आता हे पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे। इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। मी इथे हाफ टीस्पून तेल घेतलेलं आहे, तर हे सुद्धा मी यावरती टाकून हे पीठ थोडंसं मळून घेणार आहे। या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। तर आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत।
साधारणतः 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। पीठ इथे आपलं छान मुरलेलं आहे, पण आपण ते 1 मिनिटासाठी छान मळून घेणार आहोत। जेवढ्या आकाराचे आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे आहेत तेवढ्या आकाराचे आपल्याला इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। या पद्धतीने आपण सर्व तयार करून घेऊया। तर इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे। थोडंसं मी इथे कोरडं पीठ सुद्धा घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हा डीप करून घेणार आहोत आणि हा हलकासा लाटून घेऊया या पद्धतीने। तर इथे मी वरतून थोडंसं तेलाचा हात फिरवून घेते आणि वरतून आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला हाफ फोल्ड करून घ्यायचा आहे। त्याचबरोबर वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि यावर सुद्धा थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपण त्रिकोणी फोल्डमध्ये याला फोल्ड करून घेतलेला आहे। तर कोरड्या पिठामध्ये डीप करून घेते मी आणि आता आपण याला त्रिकोणी शेपमध्ये लाटून घेणार आहोत। या पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे। तर इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे। गॅसवरती मी एक तवा गरम करून घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत। दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान हा भाजून घेणार आहोत। तुम्ही याला तेल किंवा तूप, बटर असं लावू शकता। जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर हा तुम्ही असाच देखील भाजून खाऊ शकता। काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व पालक पराठा तयार करून घेणार आहोत। तर इथे आपले सर्व पालक पराठे करून तयार झालेले आहेत। तर त्यासोबत मी टोमॅटो केचप आणि लोणचं सर्व केलेलं आहे। पालक पराठा ही झटपट तयार होणारी ब्रेकफास्ट रेसिपी आहे। हा पदार्थ तुम्ही सहजरित्या घरामध्ये तयार करून त्याचा आपल्या कुटुंबियांसोबत आस्वाद घेऊ शकता। पालकमध्ये झिंक आणि लोहाचे घटक जास्त प्रमाणात असतात। हे घटक आपल्या आरोग्यासाठी पोषक आहेत। तुमच्या मुलांना पालकची भाजी किंवा त्यापासून तयार केलेले अन्य पदार्थ आवडत नसतील तर त्यांच्यासाठी पालक पराठा हा एक उत्तम पर्याय आहे। तर कशी वाटली आजची रेसिपी ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।